तालुक्यातील शास्ताबाद इथे एका तटबंदी नसलेल्या विहिरीमध्ये पडलेल्या मोरास बाहेर काढत जीवदान देण्यात आले। शिरूर तालुक्यातील शास्ताबाद शिवारामधील एका निर्जन स्थळी तटबंदी नसलेल्या विहिरीमध्ये पडलेल्या मोराला नेचर गार्ड ऑर्गनायझेशनचे सदस्य गणेश टिळेकर आणि टीम तसेच शेतकरी, वनरक्षक आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या समयसूचकतेने जीवनदान मिळालं आहे। सर्पमित्र, प्राणीमित्र गणेश टिळेकर आणि स्थानिक शेतकरी, वनविभाग आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी जखमी मोरावरती उपचार करून त्याला वनक्षेत्रामधील सुरक्षित ठिकाणी सोडला आहे, अशी माहिती वनसेवक हनुमंत कारकूड तसेच अक्षय उकिरडे यांनी दिली आहे। शिरूर तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे। पिण्याच्या पाण्याच्या शोधामध्ये शास्ताबाद शिवारामधील विहिरीमध्ये एक मोर पडला होता, याची माहिती प्राणीमित्र गणेश टिळेकर यांना मिळाली। टिळेकर यांनी स्थानिक शेतकरी, वनविभागाचे कर्मचारी यांच्या मदतीने 50 फूट विहिरीमध्ये दोरीच्या साह्याने खाली उतरून मोराला पाण्यामधून बाहेर काढलाय। दरम्यान या घटनेची माहिती टिळेकर यांनी शिरूर वनविभाग यांना दिली। वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोहर मसेकर यांनी वनसेवक हनुमंत कारकूड, अक्षय उकिरडे यांना घटनास्थळी तात्काळ पाठवलं। योग्य वेळी मदत मिळाल्यामुळे मोराचे प्राण वाचले, तर जखमी मोराला योग्य ते औषध उपचार करून गणेश टिळेकर यांनी त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त केले। यावेळी नेचर गार्ड ऑर्गनायझेशनचे सदस्य गणेश टिळेकर, वनरक्षक ऋषिकेश लाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुक्यातील शास्ताबाद इथे विहिरीमध्ये पडलेल्या मोरास बाहेर काढून जीवनदान देण्यात आले। विशेष म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये गणेश टिळेकर यांनी अनेक विषारी, बिनविषारी साप, विहिरीमध्ये पडलेले लांडगे, कोल्हे, तरस, अन्य पाळीव प्राणी, वन्यजीव यांना सुरक्षित काढून वनक्षेत्रामध्ये सोडला आहे। गणेश टिळेकर ही सेवा गेल्या 15 वर्षांपासून करत आहेत। यासाठी त्यांची पत्नी शुभांगी देखील त्यांना मदत करत असतात। नुकतेच काही महिन्यांपूर्वी गणेश टिळेकर यांचा अपघात झाला होता। यामध्ये त्यांच्या पायावर मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली होती, मात्र अपघात होऊन देखील त्यांनी कधीही या सेवेमध्ये खंड पडू दिला नाही। शिरूर, हवेली, आंबेगाव, पारनेर तालुक्यामध्ये प्राणीमित्र म्हटलं की गणेश टिळेकर यांची आठवण आवर्जून काढली जाते। सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर।